Okay, now we will move further. मिरर स्टेरिओस्कोपचं तुम्हाला आता फंक्शन दाखवलं. मिरर स्टेरिओस्कोप कसं असतो आणि त्याच्या मधून आपण कशा गोष्टी पाहतो. ठीक आहे. नाव वी विल सी द पॅरलेक्स बार. ठीक आहे. तर आता बघितल्याप्रमाणे आपण the principal point of one photograph can be transferred to the adjacent photograph by stereoscopic fusion. Okay. The parallax bar it is used to measure the parallax difference between the 2 points. आता जेव्हा दोन पॉइंट आपण बघत असतो. ठीक आहे. आता ह्या डायग्राम मध्ये बघा, दिस पॉइंट इज अ फिक्स्ड आणि हा जो पॉइंट आहे दिस इज मुव्हेबल. ठीक आहे. आणि ह्याला एक मायक्रोमीटर पण आहे बघा. तर सगळ्यात महत्वाचं काय, पॅरलॅक्स बार इज युज्ड टू मेजर अ पॅरलॅक्स डिफरन्स बिटवीन द 2 पॉइंट्स. आता दोन पॉइंट मधला जो पॅरलॅक्स डिफरन्स आहे तो मेजर करण्यासाठी आपण पॅरलॅक्स बारचा उपयोग करतो. इट कन्सिस्ट ऑफ अ बार प्रॉपर विच होल्ड्स अ फिक्स्ड प्लेट ऑफ अ ट्रान्सपरंट मटेरियल. आता ही जी फिक्स्ड प्लेट आहे, ही जी फिक्स्ड प्लेट आहे दिस इज ऑफ द ट्रान्सपरंट मटेरियल. ही जी बनवलेली आहे दिस इज ऑफ द ट्रान्सपरंट मटेरियल. ही जी फिक्स्ड प्लेट आहे दिस इज ऑफ द ट्रान्सपरंट मटेरियल लाईक प्लास्टिक और ग्लास नियर द लेफ्ट एंड ऑफ द मुव्हेबल प्लेट. ठीक आहे. आता ही जी मुव्हेबल प्लेट आहे त्याच्या लेफ्ट साइडला ही फिक्स्ड प्लेट आहे. ठीक आहे. अँड मुव्हेबल प्लेट टू द राईट एंड. आणि ही जी मुव्हेबल आहे, ही जी आय विल शो इन अ रेड कलर. दिस प्लेट इज अ मुव्हेबल. ओके. दिस इज ऑन अ राईट साइड. ओके. जी फिक्स्ड आहे ती लेफ्ट साइडला आहे आणि जी मुव्हेबल आहे ती राईट साइडला आहे. ठीक आहे. इच प्लेट कंटेन्स अ टिनी डॉट इन इट्स सेंटर. आणि ह्याच्यावर बघा, ह्या दोन्ही प्लेटवर एक छोटेसे डॉट आहेत. ठीक आहे. इथे एक आणि इथे एक असे दोन डॉट आहेत. ठीक आहे. आता बघा, द मुव्हेबल प्लेट कॅन बी मूव्ड टू द लेफ्ट और टू द राईट बाय मीन्स ऑफ अ मायक्रोमीटर स्क्रू विच रीड नियर टू द 0.001 mm. ठीक आहे. आता ही जी मुव्हेबल प्लेट आहे ही आपण इकडे तिकडे मूव्ह करू शकतो. आपल्याला हा लेंथ मेजर करायचा असतो. ठीक आहे. तर ही जी मुव्हेबल प्लेट आहे ती आपण राईटला किंवा लेफ्टला मूव्ह करू शकतो आणि ती किती अंतराने मूव्ह झाले हे आपण मेजर करतो. ठीक आहे. किती अंतराने मूव्ह झालेला आहे, ते डिस्टन्स किती मूव्ह झालेला आहे ते आपण मेजर करतो. आणि हे मेजर करण्यासाठी जो काय हे आहे त्याचा लिस्ट काउंट जो आहे तो लिस्ट काउंट ऑलमोस्ट 0.01 mm चा आहे. म्हणजे तुम्ही साधं 0.01 mm ने जरी त्याला मूव्ह केलं इकडून तिकडे राईट साइडला किंवा लेफ्ट साइडला त्याला तुम्ही हलवलं तरी इट रीड्स इट्स रीडिंग. ओके. ओके. द टोटल मुवमेंट बिंग अबाउट 25 mm. आणि टोटल जर मुवमेंट तुम्ही जर करू शकत असाल एका पॅरलॅक्स बारवर जास्तीत जास्त 25 mm पर्यंत त्याची मुवमेंट करू शकता. ओके. वेन दिस टू डॉट्स आर व्ह्यूड प्रॉपरली अंडर द स्टेरिओस्कोप. आता आपण हे जे दोन डॉट आहेत, हे जे दोन डॉट्स आहेत हे जेव्हा आपण टेरिओस्कोपच्या खाली पाहतो. ठीक आहे. आय विल जस्ट मार्क इट अगेन. हे जे दोन डॉट्स आहेत, हे जे दोन डॉट आपण टेलिस्कोपच्या अंडर जेव्हा आपण पाहतो. ठीक आहे. दे दे फ्यूज इंटू अ सिंगल डॉट कॉल्ड ॲज अ फ्लोटिंग मार्क. हे जेव्हा आपण टेलिस्कोपच्या खाली पाहतो, दोन्ही डॉट ऍट अ टाइम पाहतो, तेव्हा ते दोन्ही एकत्र झाल्यासारखं आपल्याला भास होतो आणि त्याला आपण फ्लोटिंग मार्क म्हणतो. ठीक आहे. सो when these two dots are viewed properly under the stereoscope, they fuse into the single dot called as a floating mark. Okay. The marks are made to fuse by moving the right hand mark either to the left or right side. ठीक आहे. आणि हे जे दोन मार्क आहेत हे आपल्याला फ्युजिंग म्हणजे एकमेकात आल्यासारखे केव्हा बसतील, जेव्हा ते एक्झॅक्टली त्या लोकेशनला येतील. तर त्या लोकेशनला यासाठी तुम्हाला काय करायचं, मुव्हेबल जो आहे ना तो तुम्हाला लेफ्ट साइडला किंवा राईट साइडला मूव्ह करायचा आहे अंटिल यू सी ऍज अ फ्लोटिंग मार्क. ठीक आहे. आफ्टर दे हॅव बीन फ्युज्ड. आता एकदा ते दोन्ही एकत्र आल्यासारखे भासायला लागले, आफ्टर दे हॅव बीन फ्युज्ड the slight movement of the movable mark will give the viewer the impression that floating mark is moving up or down related to the stereoscopic image. आता आपण ह्या सगळ्या गोष्टी स्टेरिओस्कोपच्या खाली बघतोय. ठीक आहे. एकदा तुमचा पॉइंट फ्यूज झाला, हे दोन्ही पॉइंट जेव्हा तुम्हाला फ्यूज झाले त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही आणखीन त्या मुव्हेबल जो पार्ट आहे तो राईटला किंवा लेफ्टला मूव्ह केला तर तेव्हा तुम्हाला कसा भास होतो, तर तुम्हाला काय दिसतं, तर द इट विल गिव्ह द व्ह्यूअर इम्प्रेशन दॅट फ्लोटिंग मार्क, जो फ्लोटिंग मार्क आहे दॅट इज मुव्हिंग अप ऑर डाऊन रिलेटिव्ह टू द स्टोरियोस्कोपिक इमेज. जी खाली आपण इमेज ठेवलेली आहे त्या इमेजच्या रिलेशन मध्ये हा जो दोन्हीचा एक जो पॉइंट दिसतोय तो तुम्हाला वर आल्यासारखा किंवा खाली गेल्यासारखा तुम्हाला भास होईल. ठीक आहे. ऍज द राईट हँड मार्क इज मूव्ड टुवर्ड द लेफ्ट. आता जो राईट साइडचा जो मुव्हेबल मार्क आहे
तो तुम्ही लेफ्ट साइडला मूव्ह केला, ठीक आहे, लेफ्ट वन, द फ्लोटिंग मार्क अपेअर्स टू राईज, ठीक आहे. म्हणजे हा जर तुम्ही लेफ्ट साइडला इकडे मूव्ह केला, म्हणजे एकदा फ्युजन पॉईंट आल्यानंतर पुन्हा आणखी तुम्ही लेफ्ट साइडला जर मूव्ह केला, तर तुम्हाला जो फ्युजन पॉईंट आहे, जो फ्युजन मार्क आहे, तो वर आल्यासारखा तुम्हाला भासेल, ठीक आहे. So floating mark will appear to the right, and if the moved to the right, आणि जर फ्लोटिंग जो मुव्हेबल पार्ट आहे तो तुम्ही राईट साइडला जर मूव्ह केला, शिफ्ट केला, then floating mark will appear to fall, ठीक आहे. तेव्हा फ्लोटिंग मार्क जो आहे तो तुम्हाला खाली गेल्यासारखा भास होईल, ठीक आहे. These effects are due to the fact that movement to the left increases the parallax of the mark, whereas the movement to right decreases the parallax of the mark. आता हे कशामुळे होतंय, तर हे सगळ्या गोष्टी कशामुळे होतात, तर दिस इफेक्ट इज ड्यू टू द फॅक्ट दॅट मुवमेंट टू द लेफ्ट, लेफ्ट साइडला जी मुवमेंट केली, दिस इन्क्रीजेस द पॅरलेक्स ऑफ द मार्क, ठीक आहे. तर हे झाल्यामुळे काय होतं, जे मार्किंगचं पॅरलेक्स वाढल्यामुळं ही गोष्ट होते, ठीक आहे, मोठं झाल्यासारखं भासतो, ठीक आहे. आणि वेअर एज मुवमेंट टू द राईट, आणि राईट साइडला जर मुवमेंट केली, तर मुवमेंट टू द राईट डिक्रीजेस द पॅरलेक्स ऑफ द मार्क, ठीक आहे. Hence, if the floating mark is apparently placed on the ground at known elevation and micrometer scale is read, and then it is moved to the another point unknown elevation, and the micrometer is turned until the floating mark is again apparently raised on the ground surface, the difference in the two micrometer readings is the uh, measure of the delta p from which the difference of the elevation can be calculated. This is the principle of the parallax bar. आता parallax bar वरून आपण काय करतो, तर डिफरन्स ऑफ द इलिव्हेशन आपण काढतो. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट इथं बघा, तर हा जो हे जे डावीकडे नेला आणि उजवीकडे नेल्यामुळं जो पॉइंट जो आहे, फ्युजन मार्क जो आहे, तो वर आल्यासारखा किंवा खाली गेल्यासारखा भासतोय तुम्हाला. तर ह्याच्यात काय आहे, इफ द फ्लोटिंग मार्क अपेरेंटली प्लेस्ड ऑन अ ग्राउंड, आता हा जो फ्लोटिंग मार्क आहे, जर तो आपण अपेरेंटली इफ इट इज प्लेस्ड ऑन अ ग्राउंड ऍट अ नोन इलिव्हेशन, ठीक आहे, एखाद्या पॉईंटचं इलिव्हेशन माहित आहे, तिथं आपण त्याला मार्किंग केलं, तर देन अँड द मायक्रोमीटर स्केल इज रीड, आणि त्या टायमिंगला जो काय मायक्रोमीटरचं रिडिंग दिसतं ते आपण लिहून ठेवलं, ठीक आहे. अँड देन इट इज मूव्ड टू द अनदर अननोन पॉईंट, त्याच्यानंतर दुसऱ्या पॉईंट, म्हणजे आपण खाली इमेज ठेवलेली आणि दुसऱ्या पॉईंटचं आपल्याला इलिव्हेशन फाइंड आउट करायचंय. म्हणजे नोन पॉईंटला आधी तुम्ही आणून ठेवला, तिथलं रिडिंग लिहिलं, आणि नंतर अननोन पॉईंटचं जे चित्रावरचं जे पॉईंट आहे त्याचं तुम्हाला इलिव्हेशन काढायचंय, ठीक आहे. तिथं तुम्ही तो आणला, ठीक आहे. अँड then micrometer is moved to the another unknown point, ठीक आहे, another point unknown point whose elevation is not known to us, ठीक आहे. उदय लांडे, प्लीज म्यूट युअरसेल्फ. देन द मायक्रोमीटर, त्याच्यानंतर काय आपण काय केला, मायक्रोमीटर नोन पॉईंट वरून अननोन पॉईंट कडे मूव्ह केला, आणि मायक्रोमीटर इज टर्न अंटिल द फ्लोटिंग मार्क इज अगेन अपॅरेंटली रेस्ट ऑन द ग्राउंड सरफेस, ठीक आहे. मग त्या वेळेला काय होणार, द डिफरन्स ऑफ द टू मायक्रोमीटर रिडिंग, ओके, मग त्यावेळेस तुम्ही मूव्ह केल्यामुळे मायक्रोमीटरच्या रिडिंग मध्ये काहीतरी डिफरन्स येईल, ठीक आहे. तर हा जो डिफरन्स असेल इज द मेजर ऑफ द डेल्टा पी फ्रॉम विच द डिफरन्स ऑफ द इलिव्हेशन बिटवीन द टू पॉइंट्स कॅन बी कॅल्क्युलेटेड. दिस इज द प्रिन्सिपल ऑफ द पॅरलेक्स बार. आता पॅरलेक्स बार मध्ये आपण काय करतो, नीट लक्षात घ्या, सिंपल गोष्ट आहे, काही सुद्धा विषय नाही, नीट साध्या भाषेत सांगतो. एक स्टेरिओस्कोप आहे, स्टेरिओस्कोप मागाशी दाखवल्याप्रमाणे त्याच्या खाली आपण इमेज ठेवली, ठीक आहे. ती इमेज आपण त्या स्टेरिओस्कोप मधून दोन इमेजेस आपण ऍट अ टाइम पाहतो, ठीक आहे. आणि तेव्हा तुम्हाला त्याची 3D इमेज दिसते, ठीक आहे. म्हणजे बाबा ऍट ऍक्च्युअल तुम्ही ती वरून विमानातनं बघितल्यानंतर कसं दिसतं तसं तुम्हाला ते दिसतं, ठीक आहे. 3D इमेज दिसते, ठीक आहे. पण इथंपर्यंत काय झालं, की यू गेट द आयडिया ऑफ दॅट पर्टिक्युलर टेरेन, त्या टेरेनचा तुम्हाला आयडिया मिळाली. पण ह्याच्या पुढे जाऊन जर तुम्हाला ती जी डायग्राम आहे, तो जो फोटो आहे, त्या फोटो मधल्या दोन पॉईंट मधल्या इलिव्हेशनचा डिफरन्स जर तुम्हाला फाइंड आउट करायचा असेल, तर तो काढता येईल का? तर हो, काढता येईल. तर कसा काढणार? तर बाय युझिंग दिस पॅरलेक्स बार. तर त्या टेलिस्कोप मध्ये तुम्हाला ऍडिशनली हा पॅरलेक्स बार हा वापरावा लागेल. तर हा पॅरलेक्स बार म्हणजे काय आहे नक्की? तर या पॅरलेक्स बार एक साधा बार आहे. त्याला मूव्हेबल दोन पट्ट्या जोडलेल्या आहेत, ठीक आहे. त्याच्यामध्ये दोन डॉट्स आहेत, ठीक आहे. त्यातली एक जी पट्टी आहे, ते दोन्ही ट्रान्सपरंट आहेत पट्ट्या, ठीक आहे. जी पहिली पट्टी आहे ती फिक्स्ड असते, ती लेफ्ट साइडला असते. दुसरी पट्टी जी आहे ती मुव्हेबल असते, ती राईट साइडला किंवा लेफ्ट साइडला मूव्ह होते, ठीक आहे. आणि त्याचं प्रत्येक मुवमेंट जी आहे ती कॅल्क्युलेट केली जाते बाय द मायक्रोमीटर प्रोव्हाइडेड अलॉंग साइड, ठीक आहे. मायक्रोमीटर पण असतो. जेव्हा तुम्ही ती मुव्हेबल पट्टी इकडे तिकडे लेफ्ट साइड राईट साइडला मूव्ह करता, तेव्हा त्याचं कितीने मूव्ह झाले हे रेकॉर्ड केलं जातं, ठीक आहे. की जास्तीत जास्त 25 पर्यंत तुमची जी मुव्हेबल पट्टी ती मूव्ह होऊ शकते, ठीक आहे. आता आता सगळ्यात
महत्वाचं की तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं, 2 पॉईंट मध्ये तुम्हाला इलिव्हेशन फाइंड आउट करायचं, ठीक आहे. पण जेव्हा तुम्हाला 2 पॉईंट मधलं इलिव्हेशन फाइंड आउट करायचं असतं, तेव्हा तुम्हाला त्यातल्या एका पॉईंटचं एकतर इलिव्हेशन माहिती पाहिजे किंवा तुम्ही एक काहीतरी अझ्युम केलं पाहिजे की त्याचं इलिव्हेशन एवढं एवढं आहे, ठीक आहे. ठीक आहे, मग तुम्हाला हे समजा एका पॉईंटचं इलिव्हेशन माहित आहे. तर आता काय करायचं, हे दोन्ही पॉईंट हा जो मायक्रोमीटर आहे, हा पॅरलेक्स बार आहे, तो स्टेरिओस्कोपच्या खाली धरायचा आणि जो मूव्हेबल पट्टी आहे ती मूव्ह करायची अंटिल यू गेट द फ्युजन मार्क. म्हणजे ते दोन्ही पॉईंट जे आहेत ते एक असल्यासारखे तुम्हाला भासतात, तोपर्यंत ते मूव्ह करायचं आणि जेव्हा तुम्हाला ते एक असल्यासारखे भासतील त्याला आपण फ्युजन मार्क म्हणायचं, ठीक आहे. त्याला आपण फ्युजन मार्क म्हणायचं, ठीक आहे. आता एकदा जर तुमचा फ्युजन मार्क मिळाला, त्याच्यानंतर जर तुम्ही मूव्हेबल जो पट्टी आहे ती राईट साईडला किंवा लेफ्ट साईडला जर हे केली, मूव्ह केली, तर जो काही तो फ्युजन मार्क आहे ना, तो तुम्हाला वर आल्यासारखा किंवा खाली आल्यासारखा रिलेटिव्ह टू दॅट इमेज, जी खाली इमेज आपण पाहतोय ते इमेजच्या रिलेशन मध्ये एकतर खाली आल्यासारखे किंवा वर गेल्यासारखं भासेल, ठीक आहे. तर जेव्हा तुम्ही लेफ्ट साईडला त्याला मूव्ह करता तेव्हा तुम्हाला ते वर आल्यासारखं वाटेल आणि जेव्हा तुम्ही राईट साईडला मूव्ह करता तेव्हा ते तुम्हाला खाली गेल्यासारखा भास होईल, ठीक आहे. हे सगळ्यात महत्वाचं. आता बघा याच्यानंतर आता तुम्हाला 2 पॉइंट मधलं डिफरन्स फाइंड आउट करायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही एका पॉइंटला साइट करा ज्याचं तुम्हाला इलिव्हेशन माहिती आहे किंवा तुम्ही ज्याचं इलिव्हेशन अझ्युम केलंय, ठीक आहे. त्यानंतर हा जो पॅरलेक्स बार आहे ते तिथं आणा आणि त्या पॉइंटला तुम्ही त्याचा फ्युजन मार्क, तो ज्या पॉइंटचं इलिव्हेशन माहिती आहे त्या पॉइंटला तुमचा फ्लोटिंग पॉइंट जो आहे किंवा फ्लोटिंग मार्क आहे तो आणा, ठीक आहे. मग त्याच्यानंतर तुम्हाला जो दुसरा पॉइंट फाइंड आउट करायचा आहे तिकडे तुमचा हा फ्युजन मार्क शिफ्ट करा. म्हणजे काय करा, थोडक्यात हा मूव्हेबल जो पार्ट आहे तो लेफ्ट साईडला किंवा राईट साईडला मूव्ह करून त्याचा फ्युजन मार्क, फ्लोटिंग मार्क आहे तो फाइंड आउट करा, ठीक आहे. आणि तो फाइंड आउट केल्यानंतर जेवढ्या काय अंतराने तुमचा मूव्हेबल पार्ट मूव्ह केलाय तुम्ही तो तुम्हाला मायक्रोमीटर मध्ये दिसेल, ठीक आहे. तर त्याच्यावरून तुम्ही त्या 2 पॉइंट मधलं तुम्ही कॅल्क्युलेशन करून तुम्ही इलिव्हेशन फाइंड आउट करू शकता. म्हणजे पहिल्याचं जर 100 असेल आणि तुम्ही मूव्ह केलाय काहीतरी त्याच्यावरून तुम्ही कॅल्क्युलेशन करणार की तुम्हाला दुसऱ्याचं इलिव्हेशन 70 आहे किंवा दुसऱ्याचं इलिव्हेशन 130 आहे किंवा व्हॉट एव्हर यू गेट द जो शिफ्टिंग आहे त्याच्यावरून तुम्हाला त्या 2 पॉइंट मधलं तुम्हाला इलिव्हेशन डिफरन्स मिळून जाईल, ठीक आहे. तर दिस इज द बेसिक यूज ऑफ द पॅरलेक्स बार, ठीक आहे. दिस इज युज्ड फॉर द फोटो इंटरप्रिटेशन. ओके, फोटोचं इंटरप्रिटेशन करायसाठी आपण पॅरलेक्स बारचा उपयोग करतो, ठीक आहे. तर फोटोचं आपण जे काही फोटो होते त्या फोटोचं इंटरप्रिटेशन करायसाठी 2 गोष्टी महत्वाच्या वापरल्या. एक तर स्टेरिओस्कोप म्हणजे मिरर स्टेरिओस्कोप आणि सेकंड वन इज अ पॅरलेक्स बार, ठीक आहे. हा पॅरलेक्स बार आपण वापरला, ठीक आहे. फोटोचं इंटरप्रिटेशन करायसाठी. म्हणजे पहिला जो होता त्याच्यात फक्त तुम्हाला इमेज कळाली 3D मध्ये स्टेरिओस्कोप मध्ये आणि पॅरलेक्सचा बार वापरून तुम्हाला ती जी इमेज आहे त्याच्यातले वेगवेगळे जे पॉइंट आहेत त्याचं हाईट डिफरन्स पण तुम्हाला कळून जातो, ठीक आहे. आता तिसरं जे आहे आपले प्लॉटिंग जे इन्स्ट्रुमेंट आहेत ते आपण पाहूयात, ठीक आहे. द प्लॉटिंग इन्स्ट्रुमेंट इन धिस, ओके, ते आपण पाहूयात. ओके, नाउ वी विल सी द स्टेरिओस्कोपिक प्लॉटिंग इन्स्ट्रुमेंट. आपल्याला आता स्टेरिओस्कोपचे मधले जे प्लॉटिंग इन्स्ट्रुमेंट आहेत ते आपण पाहूयात, ठीक आहे. वन बाय वन आपण स्टेरिओस्कोपिक प्लॉटिंग इन्स्ट्रुमेंट पाहूयात, ठीक आहे. आता हे जे प्लॉटिंग इन्स्ट्रुमेंट आहेत, ठीक आहे. स्टेरिओस्कोपिकचे प्लॉटिंग म्हणजे प्लॉट करायचे जे इन्स्ट्रुमेंट आहेत त्याचे जनरल 4 कॉम्पोनंट आहेत. कोणते तर प्रोजेक्शन सिस्टीम, देन व्ह्यूइंग सिस्टीम, मेजरिंग सिस्टीम आणि ट्रेसिंग सिस्टीम. जे काही इन्स्ट्रुमेंट मधून आपण खालचे जे आपण जे फोटो पाहतोय, ठीक आहे. तर ह्याच्यात 4 सिस्टीम आहेत. एक तर प्रोजेक्शन सिस्टीम आहे, त्यानंतर बघायची व्ह्यूइंग सिस्टीम आहे, त्यानंतर ते डिफरन्स वगैरे जे काही मेजर करायचे ते मेजरिंग सिस्टीम आहे आणि लास्ट वन इज अ ट्रेसिंग सिस्टीम. ते जे आहे ते ट्रेस करायची ही ट्रेसिंग सिस्टीम आहे, ठीक आहे.
सो ते आपण पाहूया स्टेरिओस्कोपिक प्लॉटिंग इन्स्ट्रुमेंट. ठीक आहे. तर स्टेरिओस्कोपिक प्लॉटिंग इन्स्ट्रुमेंट इज अन ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंट ऑफ अ हाय प्रिसिजन in which a special relationship of the pair of photograph at the instant of the exposure is reconstructed. ओके. आता नीट बघा, लक्ष इकडं. द टेरिओस्कोपिक प्लॉटिंग इन्स्ट्रुमेंट हे जे आहे टेरिओस्कोपिक प्लॉटिंग इन्स्ट्रुमेंट आहे, इट इज अन ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंट. ह्याच्यात आपण लेन्स किंवा मिरर ह्या गोष्टी वापरतो. ओके. सो दिस इज अ ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंट. ओके. This is the optical instrument with a high precision in which the spatial relationship of the pair of the photograph at the instant of the exposure is reconstructed. आणि ह्याच्यात काय, हे ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंट आहेत आणि ह्याच्यात आपण दोन फोटो किंवा अ पेअर ऑफ फोटो, एकाच लोकेशनचे दोन फोटो ऍट अ टाइम पाहतो आणि आपल्याला 3D व्ह्यू मिळतो. ठीक आहे. इन सच इन्स्ट्रुमेंट, आता असे जे इन्स्ट्रुमेंट आहेत, इन सच इन्स्ट्रुमेंट the ray from the two photographs are projected and caused to the intersect its measuring space to form the theoretically perfect model of a terrain. आता ह्याच्यात काय होतं, आपल्याला 3D मॉडेल मिळतं. जे काही जमिनीचे फोटो काढलेत आपल्याला, तर आपल्याला त्याचं 3D मॉडेल मिळतं. ठीक आहे. सो असे जे इन्स्ट्रुमेंट आहेत, इन सच इन्स्ट्रुमेंट द रेज फ्रॉम द टू फोटोग्राफ, आता दोन दोन जे फोटोग्राफ आपण पाहतोय त्याच्यातनं काहीतरी रेज आपण बाहेर येतात. ठीक आहे. ते लेन्स मधनं जातात आणि वी गेट द परफेक्ट मॉडेल ऑफ द टेरेन. ठीक आहे. परफेक्ट 3D मॉडेल ऑफ दॅट पर्टिक्युलर टेरेन. ओके. a measured mark visible to the operator is used to measure the stereoscopic model in all the 3 dimensions. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जेव्हा आपण फोटो बघत असतो, ठीक आहे, तेव्हा जे लोकेशन आपण पाहिलेलं आहे, जो लोकेशन आपण पाहिलेला आहे, त्यातला एक एक कोणता तरी पॉइंट आपण आधीच पाहिलेला असतो किंवा त्याची RL वगैरे आपण मेजर केली असते. का तर त्याला आपण रेफरन्स पॉइंट म्हणून पुढे घेणार आहोत. ठीक आहे. सो a measured mark visible to the operator is used to measure the stereoscopic model in all the 3 dimensions. ठीक आहे. The horizontal movement of the measuring mark throughout the model is transmitted to the plotting pencil, which traces out the map position of the features appearing to the overlap area of the two photographs forming the model. Okay. Now, as I have told you, a stereoscopic plotting instrument has 4 general components. मग हे जे टेरेस्कोपिक प्लॉटिंग इन्स्ट्रुमेंट आहे त्याचे 4 कंपोनंट आहेत. कुठले, तर मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रोजेक्शन सिस्टीम, देन व्ह्यूइंग सिस्टीम, मेजरिंग सिस्टीम आणि ट्रेसिंग सिस्टीम, असे 4 ह्याला सिस्टीम आहेत. ठीक आहे. It is beyond the scope of our present syllabus to illustrate the fully. We have to go for the आपल्याला बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला आता ह्याच्यात नाहीयेत. ठीक आहे. सिलेबस मध्ये नाहीये. नाव फर्स्ट वन बघा, तर मल्टिप्लेक्स प्लॉटर हा एक आपण वापरतो. ठीक आहे. मल्टिप्लेक्स प्लॉटर. ठीक आहे. इट इज द मल्टिप्लेक्स प्लॉटर इज प्रोबेबली द मोस्ट वाइडली युज्ड ऑफ एनी टाइप ऑफ प्लॉटिंग मशीन. ठीक आहे. जो मल्टिप्लेक्स प्लॉटर आहे, दिस इज द मोस्ट प्रोबेबली और वाइडली युज्ड इन एनी टाइप ऑफ प्लॉटिंग मशीन. प्लॉटिंगच्या साठी आपण ज्या ज्या मशीन वापरतो त्यातला मल्टिप्लेक्स प्लॉटर इट इज द मोस्ट वाइडली युज्ड इन्स्ट्रुमेंट. ओके. दिस इक्विपमेंट इंक्लूड द रिडक्शन पॉइंटर. ठीक आहे. आता ह्या इक्विपमेंट मध्ये काय, दिस इन्क्लूड द रिडक्शन पॉइंटर printer, a set of projection mounted in a series on a horizontal bar, and tracing table which provide a both floating mark and a tracing pencil to draw the map. ठीक आहे. The reduction printer produces the reduced pictures on a small glass plates. Okay. The 23 centimeter by 23 centimeter, that is 9 inch by 9 inch size, is thus reduced to scale of 4 centimeter by 4 centimeter on the glass plates, is called as a diapositives. ओके. याला आपण डायापॉझिटिव्ह म्हणतो. ठीक आहे. तर हा जो आहे मल्टिप्लेक्स प्लॉटर, हा पण आपण हे प्लॉट करण्यासाठी आपण वापरतो. ठीक आहे. जस्ट अ मिनिट.
Okay, so multiplex plotter, it is mostly widely used. Okay, आणि 23 by 23 सेंटीमीटरची जी साईज आहे ती आपण एका ग्लासवर 4 cm by 4 cm रिड्यूस करतो ऑन द ग्लास प्लेट कॉल्ड एज अ diapositives. Okay, now 2.6. I will show you one diagram. Just a minute. I hope this photo is visible to you. Okay. So this photo shows a pair of multiplex projection forming the stereoscopic model. ठीक आहे. आता इथं बघा ह्याच्यातनं आपण पाहिले आणि ही जी हा जो फोटो होता ह्या फोटोचा आपल्याला हे 3D व्ह्यू मध्ये एक मॉडेल तयार झाल्यासारखं दिसतंय इथं इथं ठीक आहे. इथं जे तुम्हाला दिसतंय दिस इज लाईक अ 3D व्ह्यू. ठीक आहे. 3D व्ह्यू झाल्यासारखं दिसतंय. ओके. सो this figure or this photo shows a pair of multiplex projection forming a stereoscopic model. ठीक आहे. तर हे स्टेरिओस्कोपिक मॉडेल झाल्यासारखं इथं तुम्हाला दिसतंय. Each projector consists of a light source, a plate holder for a diapositive plate, and a lens which transmit the rays coming from the diapositive plate into the open space below the projector. Okay, the spatial model is obtained by projecting one photograph of a overlapping pair in a red light and other blue green light. Okay, and by observing the combination of the colors through the spectacle containing the one red and one blue green lens, this model in fact has a three dimensions. आता हे जे मॉडेल आहे this gives a three-dimensional view and it is not considered as a virtual stereoscopic image as seen in a simple stereoscope. Okay, तर सिंपल स्टेरिओस्कोप मध्ये आपल्याला 2D असतं पण आपल्याला 3D दिसल्याचा भास होतो. ठीक आहे, पण ह्याच्यातली जी इमेज तयार होती ती ऍक्च्युअली 3D इमेज तयार होते. ठीक आहे. So this model of viewing is called as a Almagraph system. Okay, viewing reflected light and fulfills the condition of stereoscopic viewing. Okay, तर हे एक ऍडव्हान्स इन्स्ट्रुमेंट आहे स्टेरिओस्कोपिक प्लॉटिंग इन्स्ट्रुमेंट आहे. ठीक आहे. नाउ नेक्स्ट वन इज अ ट्रेसिंग टेबल पण आपण वापरतो याच्यात. ठीक आहे. टेरिओस्कोपिक प्लॉटिंग इन्स्ट्रुमेंट मध्ये आपण ट्रेसिंग टेबल वापरतो. तर ट्रेसिंग टेबल कंटेन्स अ सर्क्युलर व्हाईट डिस्क विथ द पिन होल इन अ सेंटर. ठीक आहे. सर ट्रेसिंग टेबल जो आपण वापरतो. ओके. तो जो ट्रेसिंग टेबल आहे this tracing table contains a circular white disc with a pinhole in its center. A light bulb below the disc provides the small pin point of the light. Okay, just let me see. Do I get the image of this tracing table? Just a minute.
Okay, so this tracing table contains a circular disc, circular white disc with a pinhole in its center. ठीक आहे, एक सर्क्युलर डिस्क आहे, ठीक आहे, आणि त्याला मध्ये एक पिनहोल आहे at the center. The light bulb below the disc provides a small pinpoint of a light. ठीक आहे, आता ह्याच्या खाली काय आहे, लाईट बल्ब बिलो द डिस्क प्रोव्हाइड द स्मॉल पिन पॉइंट ऑफ अ लाईट. आता ह्याच्या खाली एक बल्ब आपण लावतो आणि जो होल आहे त्याच्यातनं एक लाईटचा रे पास होतो. ओके, this illuminated pinpoint is visible from the projection and from the measuring mark or the floating mark in the spatial model. ठीक आहे, the disc can be raised or lowered so that the floating mark rests on the ground of the model. ठीक आहे, तर ही जी डिस्क आहे ती आपण काय करतो, this disc can be raised or lowered so that the floating mark rests on the ground of the model. Okay, the tracing pencil point vertically below the floating mark gives the position of the point on the map sheet. Okay, तर ह्याच्यातली जी ट्रेसिंग पेन्सिल पॉइंट आहे, this tracing pencil point vertically below the floating mark gives the position of the point on the map sheet. ठीक आहे, the tracing pencil traces the pencil traces on the plotting sheet of the horizontal movement of the floating mark. The disc is raised or lowered by means of the screw on the center post at the back of the tracing stand. ठीक आहे, आता ही जी डिस्क आहे, this is raised or lowered by means of, ही खाली किंवा वर आपण कशी करतो, by means of the screw on the center post at the back of the tracing stand. Okay, on the left post of the tracing stand is the millimeter scale on which the read the height of the disc above the drawing table, which may be considered as a datum plane. ठीक आहे, आता ह्याच्यात महत्वाचं काय, on left of the post, ह्याच्या on the left of the post of the tracing stand, the millimeter scale on which it is read the height of the disc above the drawing table, which may be considered as a datum plane. याला आपण datum plane मानतो. ठीक आहे, the elevation of any point in the spatial model can be found by reading the vertical scale of the tracing stand after the floating mark has been set on a given point. Okay, तर हा जो ट्रेसिंग टेबल आहे हे पण आपण याच्यामध्ये वापरतो. ठीक आहे, so the actual apparatus consists of a series of projection mounted on a horizontal bar. The filters of the projection are alternately red and blue green. ठीक आहे, so this actual apparatus consists of a series of projection mounted on a horizontal bar. The filters of the projection are alternately red and blue green. When the first true model has been placed in a position by viewing through the first two projection and oriented then properly, and then second true model is established by adjusting the third projector. आता आपण ह्याच्यात काय करतो, when the first true model has been placed in a position, जेव्हा first true model is placed on a true position by viewing through the first two projection and orienting them in properly, then the second true model is established by adjusting the third projector. ठीक आहे, and the orientation and adjustment are done by means of the ground control point plotted on the drawing table. Okay, thus each of the successive projector can be oriented. ठीक है, each of the successive projector can be oriented at a time. This procedure is called as aerial triangulation or bridging. ठीक आहे, याला आपण aerial triangulation किंवा bridging असं पण म्हणतो. ठीक आहे, and it is extended till the other ground control apparatus. Okay, thus the proper adjustment are made throughout the series of projection before drawing the map is begun. Okay, तर इथपर्यंत आपण स्टेरिओस्कोपिक प्लॉटिंग इन्स्ट्रुमेंट हा जो पार्ट आहे ना तो बघितला. ठीक आहे, त्याच्यात सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा टेरेस्ट्रियल एरियल फोटोग्राफी जी आहे याच्यातलं तुम्हाला सगळ्यात महत्वाचं, एक मिनिट,
ठीक आहे. ह्या युनिट मध्ये सगळ्यात महत्वाचं तुम्हाला इंट्रोडक्शन पार्ट आपण घेतला. ठीक आहे. तर बेसिक प्रिन्सिपल्स काय आहेत? टेरेस्ट्रियल एरियल फोटोग्राफीचे म्हणजे 2 पॉइंट आपण वेगवेगळ्या अँगलनी पाहतो. ठीक आहे. ते पाहतो आणि त्याच्यानंतर एरियल फोटोग्रामेट्री आपण बघितली. प्लेन टेबल फोटोग्रामेट्री आणि टेरेस्ट्रियल स्टेरिओ फोटोग्रामेट्री. ठीक आहे. त्यानंतर आपण फोटो थिओडोलाइट जो आहे तो बघितला. ठीक आहे. हा जो फोटो थिओडोलाइट आहे तो आपण पहिला. हे दुसरा एक टाइप आहे फोटो थिओडोलाइटचा. ठीक आहे. तर हा आपण पाहिला. त्यानंतर सम ऑफ द डेफिनेशन्स ज्या पिक्चर प्लेन, प्रिन्सिपल पॉइंट, फोकल प्लेन, कॅमेरा ऍक्सिस काय असतो हे आपण पाहिला. देन फोकल प्लेन, पर्स्पेक्टिव्ह सेंटर, देन प्रिन्सिपल डिस्टन्स, प्रिन्सिपल प्लेन, प्रिंट, फिजिकल मार्क, फिजिकल ऍक्सिस आणि फिल्म बेस हे आपण डेफिनेशन पाहिल्या. त्यानंतर जो एरियल कॅमेरा आहे, ठीक आहे. तर एरियल कॅमेरा जो आहे त्याच्या रिक्वायरमेंट काय आहे, तर फास्ट लेन्स पाहिजे, त्याची हाय स्पीड आणि इफिशियंट शटर पाहिजे, हाय स्पीड इमल्शन फॉर द फिल्म पाहिजे आणि ए मॅगझिन टू होल्ड द लार्ज रोल्स ऑफ द फिल्म म्हणजे त्याला एक जो फोटो काढताना जो काय रोल पाहिजे तो होल्ड करण्यासाठी मॅगझिन पाहिजे. ठीक आहे. आणि एरियल फोटो कॅमेरा जो आहे दिस इज कन्सिस्ट ऑफ द फॉलोइंग इसेन्शियल पार्ट. कोणते कोणते तर लेन्स असेंबली, देन कॅमेरा कोन, देन फोकल प्लेन, देन कॅमेरा बॉडी आणि ड्राईव्ह मेकॅनिझम आणि द मॅगझिन हे 6 पार्ट त्याला येतात. ठीक आहे. दिस वॉज द बेसिक डायग्राम ऑफ दिस एरियल कॅमेरा. ठीक आहे. त्यानंतर एरियल कॅमेराचे हे जे पार्ट्स आहेत ते आपण डिस्कस केले. ठीक आहे. त्यानंतर ते हे जे पार्ट आहेत म्हणजे फोकल प्लेन, ड्राईव्ह मेकॅनिझम, ओपनिंग, ऑपरेटिंग, वाइंडिंग ऑफ द फिल्म ह्या गोष्टी पाहिल्या. त्यानंतर बेसिक डेफिनेशन आपण पाहिल्या. कोणत्या तर व्हर्टिकल फोटोग्राफ, टिल्टेड फोटोग्राफ म्हणजे काय, ऑब्लिक फोटोग्राफ म्हणजे काय, एक्सपोजर स्टेशन, फ्लाइंग हाईट, फ्लाइंग लाईन, फोकल लेंथ. ठीक आहे. नादीर पॉइंट, टिल्ट, प्रिन्सिपल प्लेन, प्रिन्सिपल लाईन, स्विंग आणि हॉरिझॉन्टल पॉइंट. ठीक आहे. तर ह्या मेन बेसिक डेफिनेशन्स आपण पाहिल्या. ह्या खूप महत्वाच्या डेफिनेशन्स आहेत. आय विल जस्ट रिकॉल देम वन्स अगेन कारण ह्याच्यावर जनरली क्वेश्चन यायचे चान्सेस असतात. ठीक आहे. ओके. तर व्हर्टिकल फोटोग्राफ म्हणजे काय आहे? तर व्हर्टिकल फोटोग्राफ इज एरियल फोटोग्राफ मेड विथ द कॅमेरा ऍक्सिस कोइन्साइड विथ द डायरेक्शन ऑफ ग्रॅव्हिटी. म्हणजे एकदम एक्झॅक्टली हॉरिझॉन्टल वरून जो फोटो काढलेला असतो त्याला आपण व्हर्टिकल फोटोग्राफ म्हणतो. सेकंड काय आहे तर टिल्टेड फोटोग्राफ. टिल्टेड फोटोग्राफ म्हणजे काय? तर टिल्टेड फोटोग्राफ इट इज द एरियल फोटोग्राफ मेड विथ द कॅमेरा ऍक्सिस टिल्टेड फ्रॉम द व्हर्टिकल. व्हर्टिकल पेक्षा थोडासा टिल्ट आहे आणि युजली इट इज लेस दॅन 3 डिग्री. 3 डिग्री पेक्षा कमी जर टिल्टिंग असेल तर आपण टिल्टेड फोटोग्राफ काढलाय असं म्हणतो. ठीक आहे. आणि हा 3 डिग्री हा आकडा नीट लक्षात ठेवा. आणि ऑब्लिक फोटोग्राफ म्हणजे काय? अन ऑब्लिक फोटोग्राफ इज अ एरियल फोटोग्राफ टेकन विथ अ कॅमेरा ऍक्सिस डायरेक्टेड इंटेन्शनली बिटवीन द हॉरिझॉन्टल अँड व्हर्टिकल. आता ऑब्लिक फोटोग्राफ हा 3 डिग्री पेक्षा जास्त जर तुम्ही तिरका जर फोटो काढला असेल तर त्याला आपण ऑब्लिक फोटोग्राफ म्हणतो. अँड दिस ऍट दिस द कॅमेरा ऍक्सिस इज डायरेक्टेड इंटेन्शनली बिटवीन द हॉरिझॉन्टल अँड व्हर्टिकल ऍक्सिस. ओके. इफ apparent horizon is shown in a photograph, it is said to the high oblique. ठीक आहे. आणि जेवढा तुम्ही जास्ती तिरका केलाय किंवा कमी तिरका केलाय त्याच्यावरून तुम्ही त्याला हाय ऑब्लिक किंवा लो ऑब्लिक फोटो असं म्हणू शकता. ठीक आहे. आता एक्सपोजर स्टेशन म्हणजे काय? तर एक्सपोजर स्टेशन इज अ पॉइंट इन अ स्पेस इन विच इन द एअर एक्सपोजर स्टेशन इज अ पॉइंट इन अ स्पेस इन द एअर मधला म्हणजे आपण हवेतूनही फोटो काढतो ना, तर हवेतला असा एक पॉइंट. ओके. विच इज ऑक्युपाइड बाय द कॅमेरा लेन्स ऍट द इन्स्टंट ऑफ द एक्सपोजर. जेव्हा तुम्ही फोटो काढला तेव्हा त्याचा हवेतला जो काही लोकेशन असेल त्याला आपण एक्सपोजर स्टेशन म्हणतो. ठीक आहे. त्याच्यानंतर फ्लाइंग हाईट. तर फ्लाइंग हाईट म्हणजे काय? फ्लाइंग हाईट इज द इलिव्हेशन ऑफ द एक्सपोजर स्टेशन अबोव द सी लेवल और